आज आपण करणार आहोत बाजरीची भाकरी। हाय फ्लेमवर पॅन ठेवला आहे, त्यात 1.5 कप पाणी टाकूया। पाणी गरम झालं आहे, त्यात 1 टेबलस्पून तेल आणि 1 टीस्पून मीठ टाकूया। पाणी बॉईल झालं आहे, गॅसची फ्लेम बंद करूया। त्यात 1.5 कप बाजरीचं पीठ टाकूया। नीट ढवळून घेऊया। उकड काढल्यामुळे पिठाला चिकटपणा येतो आणि भाकरी सॉफ्ट होते। झाकण लावून 5 मिनिटे ठेवूया। 5 मिनिटे झाली आहेत। पीठ प्लेटमध्ये काढून घेऊया। पीठ हाताला सोसवेल इतपत गरम आहे। थोडं थोडं पाणी घेऊन पीठ मळून घेऊया। पीठ गरम असतानाच मळायचं आहे। पीठ मळून झालं आहे। नेहमी भाकरी लाटताना गोळा ह्याप्रमाणे स्मूथ करून घ्या। सुकं पीठ लावून लाटून घेऊया। पीठ नीट मळून घेतलं असेल तर भाकरी नीट लाटता येते। भाकरी लाटून झाली आहे। मीडियम फ्लेमवर तवा ठेवला आहे। तवा गरम झाला आहे। भाकरीची पीठ लावलेली बाजू वर येईल ह्याप्रमाणे तव्यावर टाकूया। ह्याप्रमाणे पाणी लावूया। लावलेलं पाणी जरा सुकलं आहे। भाकरी फ्लिप करून शेकवून घेऊया। फ्लिप केलेल्या बाजूने नीट शेकवून घेऊया। पुन्हा फ्लिप करूया। पहा, भाकरी किती छान फुलली आहे। ह्याप्रमाणे सगळ्या भाकऱ्या करून घेऊया। तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करा। बाजरीची भाकरी रेडी आहे।